उचकी लागली की आपल्याला हे नक्कीच ऐकायला येतं, अगं किती उचकी येते तुला. नक्कीच कोणीतरी आठवण काढत असणार. पण खरंच कोणीतरी आठवण काढली की उचकी लागते का हो? तर नाही. यामागे एक वैज्ञानिक कारण आहे. आपल्या शरीरात डायफ्राम नावाची मांसपेशी असते. ते हृदय आणि फुफ्फुसांना पोटापासून वेगळं करत असते. श्वासामध्ये देखील याची महत्त्वाची भूमिका असते. यामध्ये ज्यावेळी संकुचन होतं तेव्हा आपल्या फुफ्फुसांमध्ये हवेसाठी जागा तयार होते. जेव्हा डायफ्राम नावाची मांसपेशी वारंवार संकुचन होते तेव्हा जो आवाज येतो तो ग्लोटिस लवकर बंद झाल्यामुळे येत असतो आणि तेव्हाच आपल्याला उचकी लागते.